आम्ही भारतवासीय जे आसात आमच्या देशाप्रती आपल्या देशाच्या जनतेप्रती जे आपलो आपुलकी जे आहा ते आपुलकी दाखवून दिवपाची गरज आसा। म्हणूनच हे अभियान आज आम्ही हे म्हणजे तिरंगा यात्रा अभियान हे सुरू केले आहा। भावानो, या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीन हो विषय इतको सिरियस घेतलेलो आहा आणि इतको सिरियस घेता आसतना या देशाचे आमचे तीनय जे दल आसात तेतून आर्म फोर्स, नेव्ही आणि एअर फोर्स या तिनयचेर तांचेर जबाबदारी दिल्ली आहा। तांकां फ्रीडम इतलो दिल्लो आहा म्हणजे तेंच्यांनी डिसिजन घेवचे, डिसिजन कशे आसचे तेंच्यांनी ठरवचे, वेळ ठरवचे आणि जागोय ठरवचो। अशा पद्धतीन आज ज्या पद्धतीन ह्या भारत देशाचे आमचे जे तीनय जे दल आहात हे कामगिरी जे बजयतात हे कामगिरी बजयता आसतना आमकां याद करून दिवची दिसता तुमकां की ह्या गोंया राज्याचे मुख्यमंत्री जे देशाचे संरक्षण मंत्री झाले हे असे आमचे आदरणीय मनोहर भाई पर्रीकर आज ते आमच्या बरोबर ना, पण तेंचे जे विजन जे असले, दूरदृष्टी जी असली, जी यदा कदाचित खंयच्याय देशान भारताचे जर हल्लो जर केलो जाल्यार हल्ल्याक प्रत्युत्तर दिवच्या खातीर जी यंत्रणा तेंच्यांनी जी मनान हाडली आणि केली बी असे S-400 मिसायल हेचे आज जर आमी जर पळयले जाल्यार ह्या पाकिस्तानान ज्या पद्धत म्हणजे तेंची जी नीती आणि कृती जी आहा ही वाईट कृतीच्या माध्यमातून कितकेशे ड्रोन वयर धाडले, पण ह्या यंत्रणेच्या माध्यमातून ते ड्रोन वयरचे वयरच तेंच्यांनी नेस्त नाबूद केले आसात। हो खरो म्हणजे ह्या आमचे आदरणीय मनोहरभाई पर्रीकर यांची जी तेन्नाची जी संकल्पना जी मनान आसली आज कृतीन हाडून ही गोष्ट घडून हाडलेली आसा। अभिमानान सांगांचे दिसता की ह्यो ज्यो यंत्रणा ज्यो तयार केल्ल्यो आसात आमी पळयतात पयर जेन्ना आमचे दोनय देशांमधलो जो समीट म्हणजे खंय तरी युद्ध जावचें न्हू हाचे खातीर आमचो अमेरिकेचो राष्ट्राध्यक्ष हांणी मध्यस्थी केली आणि ठरले की युद्ध करचे न्हू, पण काही अटी आमच्या आदरणीय पंतप्रधान घातल्यो, पण 3 वरां भितर ह्या पाकिस्तानान परत हल्लो करपाचो प्रयत्न केलो। त्याचे प्रत्युत्तर त्यांच्याच भाशेन म्हणटा तशें आमी आमचे जे लष्कर हे आहात तीनय दल जे आहात हांचे दिल्ले आहा आणि दाखोवन दिल्ले आहा की भारत देशाची जी ताकद जी आसा ही ताकद इतकी मोठी आहा की जर मनान जर ठरयले आणि हे पाकिस्तानान आतंकवाद जर बंद केलो ना आणि चालूच जर दवरलो जाल्यार पाकिस्तानाक त्याच पद्धतीन उत्तर दिवपाची क्षमता आमच्या तीनय दलांन आसा।